नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मिक्स भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: वाटाणे घेतले, हा कोबी घेतलेला 1 वाटी, फ्लावर 1 वाटी घेतलेला आहे, 1 बटाटा मोठ्या आकाराचा साल काढून छोटे तुकडे करून घेतलेले, आवडीप्रमाणे घ्या, 1 वांग घेतले, कापून पाण्यात ठेवले बघा, ह्याचे 2 तुकडे केले तरी चालतात एका भागाचे, आणि 1 शिमला मिरची घेतली। ह्यात तुम्ही अजून गाजर पण घेऊ शकता। ह्या भाजी 1 नंबर चवीला होईल। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आज झटपट कमी साहित्यात तुम्हाला ही मी दाखवते। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून चव वाढवायची असेल तर अर्धा चमचा तेल आणि अर्धा चमचा बटर टाकलं तरी चालेल। हे गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, हे चांगलं तडतडून देऊया। जिरे मोहरी बघा चांगली तडतडली, त्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, थोडासा कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजून घेतलेला आहे। थोडीशी हळद, आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून टाकलेली आहे। आता हे थोडंसं आपण परतून घेऊया। हलकंसं परतून घेतलेलं आहे। ह्याच्यात मोठ्या आकाराचं 1 टमाटर टाकून घ्यायचं आणि हे पण आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे। टमाटर टाकल्यानंतर बघा हलकंसं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर, फक्त ही मिरची पावडर आहे, तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकला तरी चालेल। आता हे हलवून घेऊया। मिक्स करून घेतले बघा मसाला टाकल्यानंतर। आता ह्याच्यामध्ये बघा गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ। आता हे थोडं परतून घेऊया आपण। परतून घेतलेल्या आता ह्याच्यामध्ये ह्या आपल्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या, ती कापायच्या अगोदर पण मी स्वच्छ धुवून घेतलेल्या। आता ह्या मिक्स करून घेऊया। आणि जी वांगी होते ना, तर बघा एका असं जे मी केले होते ना, 4 भाग केले होते ना, त्याच्या मधोमध मी तुकडे करून टाकणार आहे। म्हणजे एका फोडीचे मी 2 भाग करणार आहे। एका फोडीचे बघा 2 भाग केलेले आहेत। अशा प्रकारे मी वांगपी टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये अख्खं टाकलं म्हणजे असं 4 भाग करून जरी टाकलं तरी चालेल। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपला बारीक केला होता हे मी टावताना। आता हे बारीक गॅसवर आपण हे शिजवून देऊया। ह्याला पाण्याचा वापर थोडा पण करायचा नाही आहे। बारीक गॅसवर बघा 15 ते 20 मिनिट झालं झाकून ठेवलं होतं आणि एकदा पण मी हलवलेलं नाही आहे। अशी बघा मस्तपैकी भाजी झालेली आहे। आणि बघा हे बटाटा, वांग एकदम शिजलेले असं। अशा पद्धती जर तुम्हाला थोडी ग्रेव्ही पाहिजे असेल ना, तर मग थोडंसं पाणी टाकायचं, नाही तर पाणी टाकायची गरज नाही आहे। बारीक गॅसवर वाफलून द्यायचं, मिठाचं पाणी सुटतं, त्यामुळे हे जे भाज्या आपण धुतलेल्या असतात ना, त्यामुळे मस्तपैकी शिजलं जातं हे। तर अशा पद्धतीने जर तुम्हाला मिक्स भाजी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।